सोलकढीचा पुढचा प्रकार आहे मिरी मिरचीची सोलकढी। त्यासाठी मी 12 ते 15 मिरी घेतलेली आहे, 1 हिरवी मिरची, कोकमचे 10 पीसेस घेतलेले आहेत, चवीप्रमाणे मीठ, 1 मोठी वाटी खोबरं आणि पाणी। सोलकढी करताना कोकम म्हणजेच आमसुलं भिजवत ठेवावी लागतात। त्यासाठी एका भांड्यात कोकमचे सर्व पीसेस घ्यायचे आहेत व एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। आता पुन्हा यात अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि 1 छोटा चमचा मीठ घालून साधारण अर्धा ते पाऊण तास आधीच भिजवत ठेवायचे आहेत। आता सोलकढीसाठी लागणारं वाटप म्हणजेच ओल्या खोबऱ्याचा रस काढून घेण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात सर्व ओलं खोबरं घ्यायचं आहे। यामध्येच आपण मिरी घालणार आहोत आणि 2 वाटी पाणी घालून वाटून घेणार आहोत। सोलकढीसाठी लागणारं वाटप तयार आहे। आता गाळणीने आपण हे वाटप गाळून रस काढून घेणार आहोत। रस काढून घेण्यासाठी एका भांड्यात गाळणी ठेवून त्यावर सर्व वाटप ओतायचं आहे आणि अशा पद्धतीने खोबरं पिळून त्याचा रस काढून घ्यायचा आहे। एकदा खोबरं व्यवस्थित पिळून घेतल्यावर पुन्हा मिक्सरच्या भांड्यात सर्व खोबरं घ्यायचं आहे आणि 1 वाटी पाणी घालून पुन्हा वाटून घ्यायचं आहे। पुन्हा एकदा अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे। आता आपण पुन्हा गाळणीने याचा रस काढून घेणार आहोत। आता आपण यात हिरवी मिरची चिरून घालणार आहोत। मिरचीच्या ह्याप्रमाणे गोल चकत्या करायच्या आहेत। अशा पद्धतीने 1 हिरवी मिरची आत चिरून घालायची आहे आणि आता यात भिजवलेले कोकम पण घालायचे आहेत। कोकम भिजवताना आपण पुरेसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता मीठ घालण्याची आवश्यकता नाही। सोलकढी व्यवस्थित ढवळून घ्या आणि सर्व करा।